खूप खूप स्वागत। आज आपण मंगळवार स्पेशल थालीची रेसिपी बघणार आहे। त्यात आपण 2 भाज्या आणि वरण भात आणि चपाती बघणार आहे। चला तर मग वेळ न घालवता थालीची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यावर जरा बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। पालकची भाजी करायला ही मुगाची डाळ मी त्यात घालणार आहे। त्यासाठी मुगाची डाळ अर्धा तास भिजत घातलेली, छान अशी भिजली आपली मुगाची डाळ। तिला स्वच्छ धुवून घेतले, पालक पण असा धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलाय मी। आता कुकरला आपल्याला हे दोन्ही मिक्स करून एक शिट्टी करून घ्यायची आहे। 1 ते 2 शिट्ट्या करून घ्या, म्हणजे छान शिजते डाळ पण। याच्याबद्दल तुम्ही चण्याची डाळ पण घालू शकता, चण्याच्या डाळीने पण छान होते पालकची भाजी। आता कुकरला लावून मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे। 2 शिट्ट्या झाल्यात, पालक आणि डाळ छान शिजले। आता त्यात जास्त पाणी असेल तर पाणी काढून घोटून घ्यायचं आहे। याच्यात जास्त पाणी नाही म्हणून मी अशीच घोटून घेते। छान अशी चमच्याने घोटून घ्या किंवा पावभाजी स्मॅशरनी स्मॅश करून घेतली तरी चालेल, म्हणजे छान असा पालक आणि डाळ मिळून येते। आता त्याला आपण फोडणी घालूया। कढई ठेवली आहे मी गॅसवर, त्यात 2 चमचे तेल टाकले आहे। भरपूर सारा लसूण टाकायचा आहे, लसणीने पालकच्या भाजीला छान चव येते। लसूण लाल झाला की त्यात 1 कांदा कापून टाकला आहे मी। कांदा छान आपल्याला गुलाबी झाल्यावर त्यात आलं लसणीची पेस्ट टाकली आहे। आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीर आहे, घरीच बनवलेली पेस्ट आहे। त्यात आता सर्व सुके मसाले टाकते मी, हळद लाल तिखट गरम मसाला धने पूड सर्व टाकून आपल्याला 1 मिनिट परतून घ्यायचे आहेत मसाले तेलावर छान। आता टॅमॅटो टाकते मी, टॅमॅटो टाकून मिक्स करून घ्यायचं आहे। आता टॅमॅटो छान असा नरम पडण्यासाठी आपण 1 चमचा मीठ टाकून झाकण ठेवून छान एक वाफ काढायचे। एक वाफ आल्यावर टॅमॅटो छान नरम पडला आहे। आता चमच्याच्या मागच्या साईडनी थोडा स्मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा मसाला मिळून येईल आपला। आता ही पालक आणि डाळीची जी आपण घोटून ठेवलेली ती टाकायची, त्यात सर्व मिक्स करायचं आहे। छान असं मिक्स झाल्यावर डब्याचं जे उरलेलं पाणी होतं ते पण टाकून मी त्यात मिक्स करून घेणार आहे। आता तुम्हाला किती पातळ पाहिजे भाजी, घट्ट पाहिजे ते तुमच्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे। मी थोडं जास्तच पाणी टाकलं आहे, थोडी पातळ केली आहे भाजी। ही अशी पातळ भाजी तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागते भाकरी। आणि त्याच्याबरोबर थोडंसं दही टाकायचं वरून, खूप छान लागते ही भाजी। आता मीठ टाकलं आहे मी, कारण आधी थोडंसं कमी झालेलं आपलं मीठ। अशी आपली पालकची भाजी रेडी आहे। सांबार बनवायला मी 1 वाटी तुरीची डाळ घेतले आणि 2 चमचे उडदाची डाळ घेतले। स्वच्छ धुवून मी अर्धा तास ठेवलेले, म्हणजे छान आपली अशी डाळ भिजली आहे। थोडी तुम्हाला घाई असेल तर डायरेक्ट केलात तरी चालेल। 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतले। आता कुकरला आपण 3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहे। त्याच्याबरोबर भात पण लावून घेते मी। भातासाठी 1 वाटी तांदूळ घेतले, आता स्वच्छ धुवून घेते मी 2 ते 3 वेळा। तांदूळ पण मी 3 वेळा छान धुवून घेतले स्वच्छ, आणि बोटाचं हे माप घेऊन आपल्याला पाणी ठेवायचं आहे तांदळाच्या वर, म्हणजे भात आपला बरोबर होतो। हा माझा इंद्रायणी आहे, त्यामुळे त्याला थोडं कमी पाणी लावते मी, कारण चिकट होतो इंद्रायणी। हे सांबार बनवायला मी डाळीमध्ये शिजायला हा अर्धा कांदा टाकते, मोठा होता म्हणून अर्धाच घेतला आहे, लांबट असं कापून घेतला आहे। अर्धा टॅमॅटो टाकते। डाळ आपल्याला खाली लावायची आहे आणि भात वर लावायचा आहे। कधी पण भात वर लावायचा, कारण भात फुलायला आपल्याला जागा द्यायची असते, म्हणून भाताचा डबा वर लावायचा। त्याला झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया। कुकर आपला होतोय तोपर्यंत आपण ही भेंडीची भाजी करून घेऊया। ही भेंडी कापून घेतली मी, स्वच्छ धुवून पुसून असे कापून घेतले लांबट लांबट। 1 मोठा साईजचा कांदा घेतला आहे, त्याच्यातच ह्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकते। कमी तिखटाच्या मिरच्या आहेत म्हणून 2 घेतल्या आहेत। कढीपत्ता टाकते। आता भाजी बनवायला घेऊया आपण। गॅसवर कढई ठेवली आहे मी, त्यात 1 चमचा तेल टाकायचं आहे। तेल तापलं की 1 चमचा त्यात मोहरी टाकायचे। मोहरी छान तडतडली की त्यात जिरं टाकायचं 1 चमचा। त्याच्यावर ही भेंडी टाकते मी, भेंडीवर हा कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकते। त्याला कोकमा टाकते, चमचा हळद टाकते, आपल्याला मिक्स करून घ्यायचं। सर्व छान आपण मिक्स करून घेतलंय। आता झाकण ठेवते मी, झाकण ठेवून आपल्याला 1 वाफ काढून घ्यायचे। 1 मिनिट वाफ आली आहे, आता आपण मिक्स करून घेऊया। आता ही भेंडी आपली सुकत आली थोडी, आता याच्यात आपण मीठ घालून याला शिजवून घेऊया। आता भेंडी खाली लागते, सरपते, आणि कुठून आपण कापून घेतली तिला।
मीठ घालते चवीनुसार। मीठ घालून मिक्स करून घ्यायचे। परत झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची भाजी। भेंडी आपला छान शिजलाय। थोडासा बुळबुळीतपणा येत आहे तो झाकण काढून 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे तो बुळबुळीतपणा आहे तो पण निघून जातो। कोकम टाकल्या त्याच्यामुळे पूर्ण बुळबुळीतपणा निघून जातो भेंडीचा। म्हणजे आपली भेंडीची भाजी पण रेडी आहे। तर थोडंसं ओलं खोबरं घालते मी, मिक्स करून घ्यायचं थोडं। छान अशी सुटसुटीत झाली भाजी, बघू शकता तुम्ही भेंडीची। आता कोथिंबीर घालून आपण गॅस बंद करूया। आता हे डाळ पण आपली छान शिजली आहे। आता तिला आता घोटून घेऊया। छान अशी चमच्याने मी घोटून घेतले। त्यात हा एव्हरेस्टचा सांबार मसाला टाकते, 2 चमचे अंदाजाने टाकला आहे मी। कोणत्या पण कंपनीचा तुम्ही घेऊ शकता सांबार मसाला। आता त्याला फोडणी घालूया। कढईत 2 चमचे तेल टाकले, 1 चमचा मोहरी टाकून ती तडतडली की त्यात जिरं टाकायचे, 2 लाल संगेश्वरी मिरच्या टाकल्या, हिंग टाकले आणि आता सांबार घातलेला आपल्याला डाळ घालायची त्याच्यावर। छान अशी फोडणी द्यायची डाळीला। त्याच्यातच मी हळद घातली आणि आता उरलेली डाळ घालून मिक्स करून घ्यायचे सर्व। छान गरजेनुसार पाणी घालायचं आहे। ह्या शेंगा मी शिजवून घेतलेल्या बाजूला त्या पण टाकल्या। शेंगांबरोबर तुमच्याकडे भोपळा असेल तर भोपळा पण शिजवून घाला। आता हे चिंचेचा पोळ टाकलाय मी आणि गूळ टाकलाय, म्हणजे आंबट गोड अशी चव येते सांबारला। मीठ टाकलंय चवीनुसार। छान अशी उकाळी काढायची। सांबार आपलं रेडी आहे। आता आपण थाली वाढायला घेऊया। उजव्या साईडला मीठ वाढले, तिथे काकडी वाढली आहे थोडीशी। ही आज हिरवी मिरची तळली मी अशीच तव्यावर, थोडी हिरवी चटणी बनवलेली ती आहे। ही पालकची आपली भाजी आहे, त्याच्या बाजूला भेंडीची भाजी वाढले, वरण भात आणि हे पालकच्या भाजीबरोबर खायला दही वाढले थोडं, 2 पोळ्या। अशी आजची आपली मंगळवार स्पेशल थाली रेडी आहे। कशी वाटली तुम्हाला ही थालीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा। आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा। चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याच्यातूनच मला छान असं मोटिवेशन पण मिळतं। त्यामुळे सबस्क्राईब नक्कीच करा चॅनलला।